नमस्कार मंडळी, मी संजना संजय भोगले। आज मी माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर माझी 4थी कविता अपलोड करणार आहे आणि कवितेचं नाव असा इये मालवणीची ये नगरी, इये मालवणीची ये नगरी, माझी मालवणी भाषा। ह्या विषयावर मी आज कविता सादर करणार असेल। चला तर मग ऐकाया। काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, कशी सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, कशी सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी। माका तुका तेका तिका सगळ्यांकाच माहिती असा मालवणीची महती, माका तुका तेका तिका सगळ्यांकाच माहिती असा मालवणीची महती। मालवणीसून गाळये घातल्यावर कसा वाटता ताव तुमका चांगलाच असा माहिती, मालवणीसून गाळये घातल्यावर कसा वाटता ताव तुमका चांगलाच असा माहिती। मधासारखी गोड असा फणसासारखी रसाळ असा, मधासारखी गोड असा फणसासारखी रसाळ असा, गाळयो घातलास तरी सुद्धा नाती जपणारी असा, गाळयो घातलास तरी सुद्धा नाती जपणारी असा। चेष्टा करून करून गाळयो घालतास एकमेकात, चेष्टा करून करून गाळयो घालतास एकमेकात। फेमस झाले मालवणी गाळयो साता समुद्राच्या टोकात, फेमस झाले मालवणी गाळयो साता समुद्राच्या टोकात। मुंबईत कधी गेलास तुम्ही मालवणीतून बोललास कधी, मुंबईत तुम्ही गेलास कधी मालवणीतून बोललास कधी। आजूबाजूक असलो एक जरी मालवणी, आजूबाजूक असलो एक जरी मालवणी, लगेच विचारू येता भावाशी गावासून इलस कधी, भावाशी गावासून इलस कधी। गाव तुझो कोकणात खयचो चौकशे मगे सुरू व्हायचो, गाव तुझो कोकणात खयचो चौकशे मगे सुरू व्हायचो। भाषेवरसून ओळख झाली, भाषेवरसून ओळख झाली, गाठभेट मगे होयतच रवली, भाषेवरसून ओळख झाली, गाठभेट मगे होयतच रवली। अनोळख्या अशा जाग्यार बोललो कोण जर मालवणी, अनोळख्या अशा जाग्यार बोललो कोण जर मालवणी, धीर देता तेव्हा आपल्यात आपलोच ह्यो मालवणी, धीर देता तेव्हा आपल्यात आपलोच ह्यो मालवणी। काही एक तू भिया नको असो शब्द देता मालवणी, काही एक तू भिया नको असो शब्द देता मालवणी। काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी। मालवणी आता रवली नाय कोकणापुरतीच मर्यादित, मालवणी आता रवली नाय कोकणापुरतीच मर्यादित। मुंबई मेरेन जाशात तरी ऐकाक येता मिजाशी, मुंबई मेरेन जाशात तरी ऐकाक येता मिजाशी। माझी मालवणी असाच काय येगळी, माझी मालवणी असाच काय आगळी, माझी मालवणी असाच काय येगळी, माझी मालवणी असाच काय आगळी। म्हणा नको भांडू, म्हणा नको डोंबवली, म्हणा नको भांडू, म्हणा नको डोंबवली, म्हणा नको घाटकोपर, म्हणा नको बोरवली, म्हणा नको घाटकोपर, म्हणा नको बोरवली। जय जाशात थय बोलता कोकणी माणूस मालवणी, जय जाशात थय बोलता कोकणी माणूस मालवणी। छाती ठोकून वर सांगता आम्ही आसव मालवणी, छाती ठोकून वर सांगता आम्ही आसव मालवणी। असा माका अभिमान मालवणी असल्याचो, असा माका अभिमान मालवणी असल्याचो, वाटता माका अभिमान मालवणी बोलल्याचो, वाटता माका अभिमान मालवणी बोलल्याचो। सोशल मीडियावर दिसतात आता सगळीच चॅनलला मालवणी, सोशल मीडियावर दिसतात आता सगळीच चॅनलला मालवणी। कोणच आता लाजणत नाही बोलताना मालवणी, कोणच आता लाजणत नाही बोलताना मालवणी। टीव्हीवरचे मालिकाव दिसतात आता मालवणीत, टीव्हीवरचे मालिकाव दिसतात आता मालवणीत। ता ऐकान ऐकान सगळेच बोलतात आता मालवणी, ता ऐकान ऐकान सगळेच बोलतात आता मालवणी। आदरणीय मच्छिंद्र कांबळेंनी लावलो झेंडो मालवणीचो, आदरणीय मच्छिंद्र कांबळेंनी लावलो झेंडो मालवणीचो। चित्रपटसृष्टीत दिसता आता सारखोच झेंडो माझ्या मालवणीचो, चित्रपटसृष्टीत दिसता आता सारखोच झेंडो माझ्या मालवणीचो। मालवणी आता पोचली असा साता समुद्राच्या पार, मालवणी आता पोचली असा साता समुद्राच्या पार। म्हणून मालवणी नसणाऱ्यांनी मालवणीवर आता खाऊ नको खार,
म्हणून मालवणी नसणाऱ्यांनी मालवणीवर आता खाऊ नको खार। काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, किती सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी। काय सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी, किती सांगू बायग्या तुका माझ्या मालवणीची थोरवी। इये मालवणीची ये नगरी, इये मालवणीची ये नगरी। माझी ही मालवणी भाषेवरची मालवणी कविता तुमका कशी वाटली ती माका कमेंट करून नक्कीच सांगा। आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करूक नशाल तर आधी सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माझे नवीन नवीन मालवणी कविता तुमका ऐकाक मिळतले। धन्यवाद।